मंडळी, आज आपण सर्दी, खोकला, ताप ह्यावर गुणकारी असा काढा कसा करायचा ते बघत आहोत. सध्या वातावरणात सतत बदल होत आहेत. पावसाळाही सुरू झाला आहे. अशा या वातावरणातील बदलामुळे लगेच व्हायरल इन्फेक्शन होते. सर्दी, खोकला, ताप असे आजार होतात. लहान मुलांमध्ये तर हे प्रमाण जास्तच असते. प्रत्येक वेळी प्रत्येकाला औषधं घेतलेली सहनच होतील असे नाही. मग अशा वेळी हा असा घरगुती आयुर्वेदिक गुणकारी काढा पिल्याने बराच आराम पडतो. हा आयुर्वेदिक काढा पिल्याने कुठला साईड इफेक्ट तर होत नाही, उलट चांगला फरकच जाणवतो. तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल किंवा सर्दीमुळे घसा दुखत असेल किंवा अगदी कणकण जरी वाटत असेल तरी हा गरम गरम काढा एक कपभर पिऊन बघा. तुम्हाला छान आराम पडेल. रेसिपी खूप सोपी आहे, जुनी आहे आणि गुणकारी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ह्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. पहिला आपण बागेत जाऊया. आपल्याला आता पारिजातकाची पानं लागणार आहे. हे पारिजातकाचे झाड आहे, त्याची एक 3-4 कोवळी पानं मी काढलेली आहेत. पारिजातकाचे झाड हे आवारात सहज उपलब्ध होते. ते अतिशय गुणकारी आहे. त्याच्या पानांचा काढा किंवा त्याच्या पानांचा चहा हा आयुर्वेदात उत्तम समजला जातो. ह्याच्यापासून संधिवाताला तर आराम पडतोच, तसेच सर्दी आणि खोकला यासारखे आजारसुद्धा बरे होतात. आता आपण गवती चहा घेऊ. गवती चहाच्या सुद्धा 2 ते 3 मोठ्या काड्या आपण घ्यायच्या. गवती चहा तर आपण नेहमी चहामध्ये घालतोच, त्याच्याने चहाचा स्वाद वाढतो. पण गवती चहामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. आता हा गवती चहा मी कट करून घेते. तसेच इथं मी तुळशीची पानंसुद्धा वापरली आहेत. साधारण 10 ते 12 तुळशीची पानं आपण इथं घेऊयात. आता ही सर्व पानं मी स्वच्छ धुवून घेते. आता आपण साहित्य बघू. पारिजातकाची पानं 4 ते 5, गवती चहा, तुळस घ्यायची एक 10 ते 12 पानं. इथं आता मी धणे घेतलेत 2 चमचे, सुंठ घेतली आहे साधारण अर्धा इंच. सुंठ नसेल तर आलं वापरलं तरी चालेल. लवंग आहे 4 ते 5, मिरे 5 ते 6, दालचिनीचे 2 ते 3 तुकडे. तसंच आता आपण इथं काळ्या मनुका घ्यायच्या आहेत, त्या साधारण 8 ते 10 घ्यायच्या आहेत आणि गूळ 1 चमचा घ्यायचा आहे. तुम्हाला जर पारिजातकाची पानं नाही मिळाली तरी चालेल, इतर साहित्यात तुम्ही हा काढा करू शकता. आता 2 कप पाणी आपण गरम करत ठेवायचे आहे. आता मी जे साहित्य घेतले आहे त्याचे प्रमाण 2 कप पाण्यासाठी योग्य आहे. आता पाणी जरा गरम झाले की त्यामध्ये एक एक करून जिन्नस टाकू. प्रथम मी धणे घातलेत. धणे 2 चमचे याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्याच्यानंतर सुंठ थोडीशी कुटून घातली. तुमच्याकडं सुंठ नसेल तर आलं घातलं तरी चालेल, ते पण छान कुटून घाला. त्याच्यानंतर लवंग घालायच्या. साधारण 4 ते 5 लवंग घातल्या. आता 6 ते 7 मिरे घालायचे. त्यानंतर दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घालून घेऊ. तसेच ह्याच्यात आता काळ्या मनुका घालायच्या आहेत. त्या एक 7 ते 8 घातल्या तरी चालतात. मी जरा जास्त घातल्या आहेत कारण त्या नंतर खायला मला आवडतात. आता ह्याच्यात आपण एक एक करून पानं घालू. तुळशीची पानं, त्याच्यानंतर गवती चहा घालून घेऊ. तसेच ह्याच्यात आता पारिजातकाची पानं घालून घेऊ. सगळ्यात शेवटी आपण 1 चमचा गूळ घालायचा आहे. गूळ का घालायचा? कारण मग ह्या काढ्याला छान गोडी येते आणि मग काढा प्यायला चांगला लागतो. तसेच अगदी चिमूटभर हळद मी यामध्ये घातलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगले 10 मिनिटं उकळायचे आहे. साधारण आपण 2 कप पाणी घेतलं आहे, त्याचं 1 कप पाणी होईपर्यंत, इतका काढा आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण उकळायचं आहे. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवायचा आणि मग हे मिश्रण 10 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटात आपला हा काढा तयार होतो. शक्यतो हा काढा गरम गरम कपभर रात्री झोपताना प्यावा. सकाळपर्यंत बराचसा आराम पडतो. तसेच घरातील लहान मुलांना हा काढा अवश्य द्यावा. जसजसे हे मिश्रण उकळत आहे तसं तसं काढ्याचा रंग येत आहे. तसेच आपण जी तुळशीची पारिजातकाची पानं घातलीत तीसुद्धा मऊ पडून त्याचा रंग बदलत आहे. ह्यामध्ये आपण जे धणे घातलेले आहेत ना, त्याच्यामुळे सुद्धा रोगप्रतिकारशक्ती वाढते. ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटसुद्धा भरपूर प्रमाणात असतात.
चला, एक 10 ते 12 मिनटं झाली आहेत. मिश्रण चांगलं उकळलं आहे, आटलेलं आहे. आपला काढा तयार आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून मी तो चांगला निवू देते. एक 5 मिनिटांनी हे आपण झाकण काढून घेऊ. चला, आपला गरम गरम काढा प्यायला तयार आहे. हे आपण आता मिश्रण गाळून घेऊया. आता गाळल्यानंतर उरलेले जे जिन्नस राहतात त्यामध्ये पुन्हा पाणी घालून पुन्हा हा काढा उकळतात. त्याला नी काढा म्हणतात. हा प्रकार तुम्हाला माहिती होता का? माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा यामध्ये पाणी घालून, चहा पावडर घालून ब्लॅक टीसुद्धा तुम्ही करून पिऊ शकता. तसेच हे जे मनुके आहेत ते खायला चांगले लागतात. तसेच ह्यामध्ये ह्या ज्या काळ्या मनुका आहेत त्या चावून खाव्यात. त्या चवीला तर चांगल्या लागतातच, तसेच घशालासुद्धा याच्यामुळे आराम पडतो. मंडळी, तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल, कणकण वाटत असेल, सर्दीमुळे घसा दुखत असेल, डोके जड झाले असेल किंवा अशा पावसाळ्यात मस्त चमचमीत तेलकट खाणं झालं असेल, त्यामुळे घशाला त्रास होत असेल, तर हा काढा नक्की करून बघा. तुम्हाला खूप आराम पडेल. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असे मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त साध्या सोप्या आयुर्वेदिक पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.